नमस्कार। सर्वप्रथम सर्व देशवासियांना 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। आज इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्या देशाला स्वतंत्र होऊन तब्बल 76 वर्षे पूर्ण होत आहेत। परंतु तरीही अतिशय खेदाने एक गोष्ट येथे नमूद करावीशी वाटते की आज तागायत आपणा सर्वांना स्वातंत्र्याचा खरा अर्थ कळलेलाच नाही, आणि येथील राजकारण्यांनी तर या स्वातंत्र्याशी आणि त्यासाठी प्राणपणाने लढलेल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांची अक्षरशः थट्टा मांडली आहे। आज स्वातंत्र्य उत्सव साजरा करीत असताना देखील मला एक खंत माझ्या काव्यरचनेतून मांडावीशी वाटत आहे। माझ्या काव्यरचनेचे शीर्षक आहे कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ। यासाठी कोरस म्हणून साथ देत आहेत कुमारी सिद्धी कांबळे व कुमार श्रेयस कांबळे। तर आपणासमोर सादर करतोय कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ। बलिदान त्यांचे सांगा कजाऊ लागे व्यर्थ, बलिदान त्यांचे सांगा कजाऊ लागे व्यर्थ। कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ, कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ, कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ। योद्धे स्वातंत्र्याचे लढले देशासाठी, त्यांनी प्राण वाहिले अपुले या मातीसाठी। दिन रात केली त्यांनी प्रयत्नांची शर्थ, दिन रात केली त्यांनी प्रयत्नांची शर्थ। कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ, कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ। स्वतंत्र झालो आम्ही ब्रिटिशांच्या गुलामीतून, लोकशाही नांदू लागली मग राजघटनेतून। राजनेते झाले भ्रष्ट त्यांनी केला हो अनर्थ, राजनेते झाले भ्रष्ट त्यांनी केला हो अनर्थ। कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ, कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ, कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ। राजकीय भक्त झाले काही अंध भक्त झाले, नेत्यांच्या स्वार्थासाठी भेदभाव वाढविले। लोभी राजकारण्यांनी ते बलिदान केले व्यर्थ, लोभी राजकारण्यांनी ते बलिदान केले व्यर्थ। कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ, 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 कळलाच नाही देशा स्वातंत्र्याचा अर्थ।